नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. राणेंना फरक पडत नाही, साहित्य संमेलनात मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंना राणेंचा फोन, नारायण राणेंनी सांगितला तो किस्सा. आणि शिवरायांचा अपमान करण्यासाठी टोळी तयार केली, मनोज जरांगे पाटलांचा आरोप. आता पाहूया सविस्तर बातम्या. देवगड तिर्लोड इथं पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे निशाण फडकवत शिमगोत्सवाची धुळवडीनं सांगता करण्यात आली. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डिटेलमध्ये सांगू. तुम्ही विचारलं, 2 फोन केले. हो, तुम्ही डिटेलमध्ये मला ऐकून घ्या. ऐकून घ्या. एवढ्या सगळ्या प्रश्नावर नितेश राणेला विचारला प्रश्न तुम्हाला महत्वाचा वाटला, बरोबर ना? आज राज्यात बाकी काही प्रश्न नाही आहेत. मी एवढंच सांगेन, त्या वेळेला ही जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जूला. तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचा. दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं, कोण साहेब? नाही, उद्धवजी त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालत तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. बोलल्या सुरुवात सांगतो मी. त्यांनी घेतल्यावर मी म्हणलं, जय महाराष्ट्र साहेब बोला. तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता? मी म्हणलं, मरापर्यंत बोलणार. हे माझं उत्तर लगेच. तुम्हाला द्या, आपण थांबत नाही त्या बाबतीत. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय, आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे हे मी म्हणतोय. त्यात तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा. सांगा त्याला ते बरं नाही. माझ्या घराच्या जवळ तो निरू मोरिया कोण आहे ना, तो दिनू मोरिया, तो राहतो. आणि त्याच्या घरात संध्याकाळी काय 3.5-4 तास धुमाकूळ घालता मला माहित नाही. माहिती आहे, तुमच्यापर्यंत सांगणार नाही. आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा. साहेब मी पाहतो, मी सांगतो, पण तुम्ही जरा सहकार्य. बोला ठीक आहे, तेवढं. हा दुसरा फोन जेव्हा कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला. त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं. तर त्यावेळी एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती. केंद्रात सगळी परवानगी देतं हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला. तर त्यावेळी त्यांचा फोन आला, म्हणे तुम्ही फोन केला होता? मी हो, कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता. साहेब ते तर मिळेलच, पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल. मला परत एकदा सांगतो, मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाहीये, पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये याच्यामध्ये आलाय कॅमेरामध्ये. नाही पण बघा, हे 2 फोन त्यांनी केले. आता याच्यात फोनवरून काय, कोण कोणाला फोन करत नाही, कुठल्या घटनेसाठी करतात त्यासारखं वाटतोय. तर तेव्हा हे सगळं त्यांच्या वडिलांवर, कुटुंबावर दडपण होतं. त्यांना कोणाची मदत नाही, तर आम्ही पण तिथपर्यंत पोहोचलो नाही. मला यंत्र ह्याच्यामध्ये हस्तक्षेप नको. नाही तर शेवटी पत्र इथे अमुकाचा राणे नाव दिसलं काय असतं, मग ते जास्त हेडलाईन वगैरे येतात. तेव्हा आम्ही जवळ गेलो. आणि त्यामुळे हे प्रकरण तेव्हाही अजूनही त्या दडपणाच्या बाहेर ते वडील आणि आई वगैरे आले नाहीत. आणि म्हणून मी आता या सरकारला सांगेन, आता कोर्ट जेल तो निर्णय देईल, पण आतापर्यंत जे एव्हिडन्स आले त्याच्या आधारे एफआयआर दाखल करा, अरेस्ट करा. काय भाषा बदलली हो. आता या 1 महिन्यामध्ये किती फेऱ्या झाल्या मुख्यमंत्र्यांकडे. आणि आता आम्ही नागपूरची कुठेही हे स्टेटमेंट कोणाचं समर्थन दिली नाही. आता आम्हाला द्यायची गरज नाही, मातोश्रीवरूनच. कळलं का तुम्हाला कोणाचं समर्थन आणि कसं करतात? हे घाबरू नये, घाबरू नये. तरी सुटणार नाही, तरी सुटणार नाही.
ही प्रतिक्रिया एक वडील म्हणून दिली आहे, नेता म्हणून नाही. कधी कोण बाप सांगणार माझ्या मुलाचं हे अशा कृत्यात संबंध आहे? एवढे घाणेरडं कृत्य आहे ना, कुठल्याही पुरुषाला शोभा देणार नाही. हे मर्दानगी नाही. 4-5 लोकांनी धरायचं एकाच मुलीला आणि तिच्यावर अत्याचार करायचे. तुम्हाला सगळ्यांना पेटून उठले पाहिजे. आपल्या घरचे असती तर. आणि म्हणता आपल्या घराण्याचा कोणाचा भूत आला का वरून, आणि ह्याचंच नाव का घेतात? याचीच गाडी नंबर का असावे? अहो एवढेच आलं असे काय? अहो जगामध्ये आमच्या मुंबई पोलिसांचं नाव आहे, म्हणून मला आश्चर्य वाटतं अजून का थांबतायत कोणाच्या सांगण्यामुळे. आणि मी सांगतो यामध्ये जे आहे सत्य सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून का नाही त्या पेडणेकर बाईला ताब्यात घेत पोलीस? का नाही? काय सांगायला गेली? कोणा सांगण्यावरून गेली? का दडपण आणत होती? असंच बोला, अमुकच बोला. तुम्ही केलंच नाही ना, तुम्ही नाही त्यातले. मग का दडपण आणायला जात होतं आई वडिलांवर? त्याचं नाव घेतलं ना तुम्ही, मी घ्यायचं नाही. त्याला जाऊन सांगावं का घेत होती दडपण द्यायला पाठवायचे तुम्ही? नाही नाही, पोलिसाचा पेश नाही. हे देवेंद्र फडणवीस घडून आणतोय, त्याचे सोयरे आहेत. अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे. त्याने एक टीमच तयार केली, टोळी तयार केलेली. ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा, महापुरुषांचा. फक्त दाखवायला हिंदू दाखविते, ते हिंदुत्व दाखविते आणि रासरोज घाणेरडे शब्दात बोलते. तेव्हाच कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीराखा कोण, त्यांना बळ कोण देतो, बोलायचं कोण सांगतो. नंतर दाटूमुठी फक्त ते बोलणार. देवेंद्र फडणवीस दाटूमुठी बोलणार, मी असं करतो तसं करतो. काही करत नाही. तो फक्त गोरगरिबांचे लेकरं गुतू शकतो, गोरगरिबांचा वाटोळ करू शकतो, गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो. तो त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली. त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी आहेत काही, खूप. पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले, जाणून बुजून. आज मराठा सेवकांची बैठक तुम्ही अंतरवली छत्रपती भवनला बोलवली, काय नेमकी बैठकीचं आयोजन? नाही, बैठक अंतरवलीतच आहे असंच समजा. कारण ते काय होतं, तिथं लाईट जाते आता थोड्या वेळाने. हे रोज चालू आहे. कारण मला वाटतं काहीतरी मार्चिन मुळा असं, म्हणजे काय त्यांचा आरोप दोष नाही आमचा काय. म्हणजे लाईट जाते आणि इतका उकाडा आहे, इतकं ऊन आहे प्रचंड, तिथं माणसं घामाघूम होतील लाईट गेल्यावर. म्हणून मग ऐन वेळेला आम्ही म्हणलं की आपण काय करू, छत्रपती भवनला बसू असं म्हणून इकडं आलो. असं काय नाही. काय होतं बरं का, आम्ही एकत्र आलोय, मराठा समाज एकत्र आला, राज्यातला करोडो समाज एकत्र आला. पण लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यायला प्रत्येक गावात एक माणूस असला पाहिजे समाजाच्या हाताखाली काम करण्यासाठी. सेवक म्हणून, आम्ही नौकर म्हणून, त्यात समाधान आहे. समाजाच्या अडीअडचणी सोडून लय अडचणी येतात. शाळेतल्या मुलाच्या अडचणी आहेत, मुलीच्या अडचणी आहेत, शेतीच्या अडचणी येतात, दवाखान्याच्या आहेत, पोलीस स्टेशनच्या आहेत, तहसीलच्या येतात, अनेक अडचणी आहेत. पोरं दुसऱ्या शहरात शिकायला जातात. आता पुण्यासारखे मुंबईसारखे शहर आहेत. अडीअडचणी आल्या तर सांगायचा कोणाला? मग वार्डानुसार त्यांना जर एखादा माणूस सेवक म्हणून असला तर त्यांना त्या अडीअडचणी सांगतायत. फक्त अडीअडचणी जाणून घेण्यासाठी तो आपण सेवक दिलेला आहे किंवा द्यायचा आहे. याच्यासाठी हे पहिल्या टप्प्यात येतो. तो सेवक मालक नाही, शाखा प्रमुख नाही, तो अध्यक्ष नाही, अजिबात काही नाही. एक सेवा करण्यासाठी, समाजाच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी ते आपण दिला पाहिजे. यासाठी आम्ही आज पहिल्या टप्प्यात हे करतोय. पहिला टप्पा आहे, आणखी 8 टप्पे होते. राज्य खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. आणि काय होतं बरं का, आमच्या गोष्टी गावापर्यंत माहित होत नाही किंवा गल्ली गल्लीत माहित होत नाही. गल्लीच्या अडीअडचणी आमच्यापर्यंत माहित होत नाही. खरं मूळ कारण हे. मग एखाद्यावर जर अन्याय झाला, एखाद्याची अडीअडचण जर सुटली नाही, आम्हाला 2-3 महिन्यांनी माहित होत, तोवर ते अन्याय करून का बसतं घरात. गोष्टी माहीत झाल्या किमान आपण त्यासाठी प्रयत्न करू, त्यांच्यासाठी मदतीला जाऊ. काय अडचणी नाहीत आज. कारण काय झालंय, आरक्षण नसल्यामुळे समाजाचं लय वाटोळं झालं. म्हणजे थोडक्यात असं म्हणलं ना, आमचं भविष्य आणि आयुष्य आणि अस्तित्व खाक करून टाकलं ह्या लोकांनी, ह्या राजकारणाला खाक करून टाकलं. राबायचं नुसतं, मरणाचे कष्ट करायचे आणि लेकराला नोकऱ्या नाही लागल्या, शिक्षण नाही मिळालं, लय अडचणी उभा राहायला. मग आपण असं ठरवलं की गाव पूर्ण आपलंय, राज्यातले गाव आपले. पण मग त्यांना एखादा माणूस त्यांचंच लेकरू, त्यांच्याच अडीअडचणी जाणून घ्यायला, त्यांच्या हाताखाली जर एक माणूस दिलं तर ते काम सांगतील ना की बाबा अशी अशी अडचण होती.
असा प्रॉब्लेम आहे ते आपण सोडायचा प्रयत्न करू म्हणून तो द्यायचा तो मालक नाही. अजून एक दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज वादग्रस्त प्रकरणात दुबईला फरार झाल्याची माहिती सकाळी समोर आलेली आहे. पोलिसांना इतके दिवस झाले पण प्रशांत कोरटकर सापडतो. सोयरा आहे ना, सरकारचा सोयरा आहे ना तो, त्याच्यामुळे सापडणार नाही ना. बाकीचे असते तर आतापर्यंत नसले कशात तरी मध्ये टाकले असते, नसले कशात. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मकोकासारख्या जेवढ्या कलम आहेत तेवढ्या त्याच्यावर टाकल्या पाहिजे. जर तुम्हाला खरंच राजाचं प्रेम आहे ना, छत्रपतींचं प्रेम आहे ना तुम्हाला, आणि मग आज देहा दुपारा हिंदूतले काही जण म्हणतो आम्ही रासरोज छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत, जिजाऊंचा करतायत, छत्रपती संभाजीराजेंचा करतायत. हे दिसत नाही तुम्हाला? हे दिसत नाही का? काय केलं यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी. फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतल्या. माझ्या समाजाचं वाटोळ करून टाकलंय. खरं सांगतो तुम्हाला, हाक करून टाकला आमचं भविष्य. आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं, नुसत्या मारायला ठेवलं. काही असलं की मराठी सगळ्यात पुढं. कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठीची. यांना काय लागतं? यांना फक्त उचकायचं, यांना मोठेपणा द्यायचा. मराठी भांडणं खेळतात, मलिदा आपण लाठी जायचं, सत्ता आपण भोगत जायची. इतक्या वाईट नियतीचे क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस जर म्हणलं तर देवेंद्र फडणवीस. नुसता वापर केला माझ्या समाजाचा, नुसता वापर केला माझ्या समाजाचं वाटोळं केलं यांनी. त्यामुळे आता आम्ही हुशार झालो. आम्ही बघू कोणत्या दिवशी काय करायचं ना, ते आम्ही आमचं बघू. तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नको बी. आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आहे आणि त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलो आहे. आता नुसते निषेध करून चालणार नाही. आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणाऱ्याला धडा शिकवावा लागणार. पाटील कोल्हापूरची पोलिसांची टीम कित्येक दिवसापासून त्यांच्या मागावर होती, तरी देखील ते फरार झाल्याची माहिती. पोलिसांचं अपयश म्हणावं का? नाही, पोलिसाचा अपयश नाही. हे देवेंद्र फडणवीस घडून आणतोय, त्याचे सोयरे आहेत. अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे. त्याने एक टीमच तयार केली, टोळी तयार केलेली. ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा, महापुरुषांचा. फक्त दाखवायला हिंदू दाखविते, ते हिंदुत्व दाखविते आणि रासरोज घाणेरडे शब्दात बोलते. तेव्हाच कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीराखा कोण, त्यांना बळ कोण देतो, बोलायचं कोण सांगतो. नंतर दाटूमुठी फक्त ते बोलणार. देवेंद्र फडणवीस दाटूमुठी बोलणार. मी असं करतो तसं करतो, काही करत नाही. तो फक्त गोरगरिबांचे लेकरं गुतू शकतो, गोरगरिबांचा वाटोळ करू शकतो, गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो. तो त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली. त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी आहेत काही, खूप. पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले, जाणून बुजून. त्याला हे बघा, आता आम्हाला कळालंय आमचा वापर 70 वर्षात नुसता भांडणासाठीच केला आहे. दंगली करायसाठी, भांडणं करायसाठी एवढाच आमचा वापर केलेला आहे. आम्हाला तुम्ही भविष्य देणार आहेत का नाही? आम्हाला बळ देणार आहेत का नाही? आम्ही जर हिंदूचा मोठा हिस्सा आहेत, आम्ही जर हिंदू आहेत, तर मग आम्हाला मोठं कधी करणार आहेत? आम्हाला बलशाली कधी बनवणार आहेत? आमच्या रोजीरोटीचं काय? आमचे प्रश्न कधी सोडवायचे? हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस तुम्हाला करायचा? आम्हाला बळ द्या ना. धर्माचं रक्षण करणारी जात ही मराठा, हिंदू धर्माचे रक्षण करणारी मराठा जात आहे. तिला संपवायला लागलात राव तुम्ही, गोड बोलून. ती बी फक्त मतदानासाठी आमचा वापर करताय आणि मारामाऱ्यासाठी. दोनच. आता आम्हाला आम्ही आमचे हुशार झालो, आम्हाला कळतंय काय करायचं. राणेंना टीका नवीन नाही, आम्हाला त्याचा फरक पडत नाही अशा शब्दात मंत्री नितेश राणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कोकण मराठी साहित्य संमेलनात ते बोलत होते. पाहूयात. नाहीतर आपल्यातले काही आहेत माहिती नसलेल तरी तिथे तोंड घालायला जातात आणि मग तोंड घाशी पडतात. आणि तोंड घाशी पडल्यानंतर हे सगळे आहेत वाजवण्यासाठी तयारच असतात. आता मी आलो तर बघा सगळी कामं सोडून आलेले आहेत इथे. कारण का परत पुढच्या आठवड्याचं खाद्य भेटलं पाहिजे ना माझ्याकडून ना. कारण गेले 2 आठवड्यात मला माझ्याच नावाने सगळा कार्यक्रम सुरू आहे. आता शनिवार, शुक्रवार, रविवार असेल ते साठवायचं आणि सोमवार ते शुक्रवार काढवायचं आणि मग सांगायचं हा नितेश राणे असा आहे तसा आहे. सुरू आहे कार्यक्रम यांचे. पण ह्या जिल्ह्याचे साहित्य संमेलन आहे म्हणून ह्यांच्या संपादकांनी हिला कितीही सांगितलं असेल की बाबा बातमीमधली बातमी काढ, आज काय कार्यक्रम तो होणार नाही म्हणून उगाच या लोकांना निराश करून पाठवणार आहे. कारण मला इकडच्या साहित्यिकांना मला विश्वास देण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. काही लोकांना वाटत असेल का बाबा हा इथे कशाला, तो माझा विचार, मी विचाराची लढाई आज राज्यात आणि देशात करतो आणि ती विचाराच्या लढाईमध्ये मी माझा
मी नेहमी सांगतो, प्रत्येक व्यासपीठावर सांगतो, मी आमदार मंत्री किंवा कुठला पक्षाचा कार्यकर्ता होण्याच्या अगोदर ना मी एक हिंदू आहे आणि हिंदू म्हणून मी माझी भूमिका मांडत जाणार, त्याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. मग कितीही अंगावर आले, कितीही माझ्यावर टीका करत बसले, मला त्याचा काही जास्त फरक पडत नाही, जास्त फरक पडत नाही. अगोदरही राणेंना काही फरक पडायचा नाही, आजही पडत नाही आणि उद्याही पडणार नाही. हे काही लोकांनी त्या गोष्टीची नोंद घ्यावी. मी साहित्य संमेलनात येणार की नाही याकडे अनेकांचं लक्ष होतं. मी शब्द दिलं अन आलोय अशा भावना व्यक्त करत राणेंनी सुरुवातीलाच टीकाकारांचा खरपूस समाचार घेतला. आज आपल्या कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग हे जिल्हा साहित्य संमेलन 2025च्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित आहे. मला या कार्यक्रमाचं आमंत्रण मिळालं आणि तेव्हाही मी आवर्जून त्याही वेळी त्यांना उल्लेख केला की बाबा काही झालं तरी मी माझ्या जिल्ह्याच्या साहित्य संमेलनासाठी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने उपस्थित राहीन आणि त्या पद्धतीने उपस्थित झालेला आहे. पालकमंत्री येणार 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 असे प्रश्न सातत्याने विचारले जात होते, पण काही लोक पालकमंत्री या कार्यक्रमामध्ये का येत आहेत हेही विचारणारे आपल्यामधले काही होते असल्यामुळे पालकमंत्री इथे आलेले आहेत हे आवर्जून सगळ्यांनी त्या गोष्टीची नोंद करावी. शेवटी हे आपल्या जिल्ह्याचे साहित्य संमेलन आहे आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान पद्मश्री मधुबाई मंगेश कर्णिकजी यांच्या प्रेरणेने हे साहित्य संमेलन आज भरवलं जात आहे. खरं म्हटलं तर वाटलं होतं की आज त्यांचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळेल, पण काही कारणास्तव ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. पण निश्चित पद्धतीने माझ्या कार्याला त्यांचा आशीर्वाद आहे असं मी नेहमी मी मानतो. पण कर्णिक साहेबांनी जिल्ह्याच्या किंबहुना कोकणातल्या सर्वच साहित्यिकांना एकत्र येऊन कोकणाच्या साहित्यिकांना एक वेगळं व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे. या क्षेत्रामध्ये तसा आमच्या किंबहुना माझा वावर तसं क्वचितच आहे. मी उगाच असा कोणतरी ज्येष्ठ साहित्यिक आहे आता मी आव आणण्याचा बिलकुल प्रयत्न करणार नाही, कारण का माझ्यातले फार सुज्ञ आणि अनुभवी लोक आपण सगळे सभागृहामध्ये आणि व्यासपीठावर आहेत. पण एकंदरीत या सगळ्या साहित्यिकांच्या सहवासामध्ये वावरत असताना जेव्हा जेव्हा त्यांची भेट होते ते एकंदरीत एक वेगळा दृष्टिकोन अनुभवायला भेटतं, समजायला भेटतं. देश-विदेशातील ग्रंथालयांसारखी ग्रंथालय सिंधुदुर्गात उभारण्यावरती आपला भर असून अत्याधुनिक डिजिटल तंत्रज्ञान असणारी सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचं मत मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं. कोकण साहित्य संमेलन म्हणून आज आपण जे सगळेजण इथे एकत्र झालेलो आहे याचा मूळ उद्दिष्टच एवढा आहे की बाबा कोकणामध्ये जे काय आपले साहित्यिक आहे, जे काय आपलं साहित्य आहे त्याचं जतन कसं करता येईल, त्याबद्दल विचारमंथन कसं करता येईल, नवीन साहित्यिकांना प्रोत्साहन कसं देता येईल, या सगळ्या गोष्टी एकाच छत्राखाली व्हाव्यात या उद्दिष्टाने आपण सगळेजण एकत्र आलेलो आहे. शेवटी आपण एकत्र येणं हे कोकणाच्या या भूमीसाठी फार अत्यंत गरजेचं आहे. कारण का आज कोकणाची प्रतिमा घडवण्यामध्ये आमचं कोकण नेमकं कसं आहे हे कधी जे न येता न अनुभवता काही आपल्या ज्या समाजामध्ये लोक असतात त्यांच्यापर्यंत आपलं कोकण पोहोचवण्याचं काम हे साहित्यिकच्या माध्यमातून होतं. म्हणून हे संमेलन आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. आता तुम्ही येत असताना ग्रंथालय काही ग्रंथांच्या स्टॉल्सला मी आवर्जून भेट दिली. आता ह्या साहित्य संमेलनामध्ये पालकमंत्री म्हणून सरकारच्या प्रतिनिधी म्हणून माझी नेमकं काय भूमिका, तर माझी भूमिका अशी आहे किंवा ह्या साहित्य संमेलनामध्ये जे काय आपलं साहित्य कोकणाचं जे साहित्य आपलं खरं ठेवी आहे, आपले ॲसेट आहेत
त्यांच्या जतन करण्यामध्ये सरकार म्हणून आमच्या लोकांची ताकद त्यांच्या मागे उभी करणं, त्या जतनामध्ये आमच्या लोकांना त्याचा हात पाठभार लावणं, हे आमच्या सगळ्यांची सरकार म्हणून माझी भूमिका आहे. आणि म्हणून तिथे जात असताना जुन्यात ते जुनी पुस्तकं ते ग्रहस्थ मला दाखवत होते. काही वर्षानुवर्ष पिढ्यानपिढी काही जुनी पुस्तकं त्या स्टॉलला लावली होती. मग मी त्यांना विचारलं का बाबा ह्याचं जतन तुम्ही कसं करता? ते बोलते की नितेशजी फार अवघड आहे. म्हणून आमची सरकार म्हणून आमची भूमिका किंवा प्रतिनिधी म्हणून आमची भूमिका अशीच असेल की ह्या जिल्ह्यातल्या ग्रंथालयांना आपण अजून सक्षम कसं करू शकतो, काळानुसार आपल्या ह्या ग्रंथालयामध्ये आधुनिकरणाच्या माध्यमातून आपल्या ह्या साहित्याचं जतन करण्यामध्ये कसं मदत करू शकतो, ती यंत्रणा उभी करण्यामध्ये सरकार म्हणून जे पाठबळ लागतं ते पाठबळ उभं करण्याचं काम हे माझं असेल, हा विश्वास तुम्हाला ह्या निमित्ताने मी आवर्जून दे. मी जसा त्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो तेव्हाच मी काही गोष्टी ठरवल्या, कारण का मी कणकवलीच्या ग्रंथालयाचा अध्यक्ष आहे. तर तेव्हा अध्यक्ष म्हणून जे काही वर्षापासूनचे अनुभव आले किंवा आपल्या ग्रंथालयांमध्ये आज लोक येतच नाहीत, येण्यासारखं तसं लोकांना आकर्षणच वाटत नाही, वाचकांना आकर्षणच वाटत नाही. म्हणून ग्रंथालय म्हणून जेव्हा आपण थोडेसे एक रुपया आपण सभासद फी जेव्हा वाढवायला जातो तेव्हा लगेच सभासदांना ते वाईट वाटतं किंवा वाटतं की हे बाबा हे खूप मोठं वाढवत आहेत, हे आम्ही का द्यावेत. हे जरा बॅकग्राऊंड म्युझिक कमी बंद केले तर बरं होईल. हे बॅकग्राऊंड म्युझिक सारखा कार्यक्रम म्हणजे माझं भाषण नसते. म्हणून त्या लोकांना वाटतं की बाबा थोडं पण का वाढावं, मग त्याच्यावर आक्षेप घेतात. ग्रंथालयांची आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रंथालयांची परिस्थिती कधी आपण तिथं पाऊल टाकल्यानंतर आपल्याला कळतं. अतिशय दयनीय परिस्थिती आहे. इमारती जुनी झालेल्या आहेत, त्याचे काय बुक शेल्फ ज्याच्यामध्ये आपण पुस्तकं ठेवतो त्या पुस्तकांमधला वर्षानुवर्ष जतन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये काही सोयी सुविधा नाही, हेच आपल्या ह्या निमित्ताने सत्य आहे. आणि म्हणून त्या निमित्ताने या बाबतीमध्ये आपले काय प्रयत्न असू शकतात हा विश्वास जिल्ह्याच्या साहित्यिकांना मला ह्या निमित्ताने देण्यासाठी मी ते आलेलो आहे. कारण का नुसतं तिथे येऊन शुभेच्छा देऊन इथून निघून जाणं तेवढं पुरतं माझं काम नाही. मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकलेली आहे. सरकारचा प्रतिनिधी म्हणून संबंधित मंत्रालयाशी बोलून आपल्या ह्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांसाठी, तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आणि आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये वाचक वर्ग वाढला पाहिजे. वाचकांना वाटलं पाहिजे की बाबा मी कुठे घरात किंवा कुठले दुसरीकडे न जाता जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये जाऊन आम्ही काही 4 पुस्तकं वाचू, अशा पद्धतीचं वातावरण आमच्या ग्रंथालयामध्ये असलं पाहिजे. ते जबाबदारी हे माझी असेल किंवा माझी आहे हे स्वीकारून मी आज इथे आलेलो आहे. म्हणून काही मुद्दे काही गोष्टी आम्ही करायच्या ठरवलेल्या आहेत. जिल्हाधिकारी आहेत, बाकी आपल्या जिल्ह्याचं प्रशासन आहे. मी काही गोष्टी ठरवलेल्या आहेत किंवा नाही जिल्ह्याच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदलायची म्हणजे बदलायची. त्यासाठी लागणारं जे काही निधी आहे ती आणायची कशी ते माझ्यावर सोडा आणि करून घेण्याचं पण माझ्यावर सोडा. या गोष्टीची आपण चिंता करू नका. कारण का मला आपल्या ग्रंथालयात आता मी बाहेरगावी जातो, लंडनला जातो, युरोपमध्ये जातो, तिकडच्या लायब्ररीमध्ये आता मी बाहेर लंडन मध्येच माझा अभ्यास झाला असल्यामुळे लंडनची लायब्ररी असेल किंवा अन्य देशाच्या लायब्ररीमध्ये मी आवर्जून जातो, कारण का मला वाचण्याची सवय आहे. आणि तिथे गेल्यानंतर एकंदरीत त्यांची जी काय अवस्था पाहिल्यानंतर मला आता वाटतं की नाही माझ्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांची परिस्थिती येणाऱ्या वर्षामध्ये निश्चित पद्धतीने बदलली असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने मी इथे देतो. परिस्थिती निश्चित पद्धती वेगळी असेल. आधुनिकरणाच्या निमित्ताने आपण काय वेगळं करू शकतो. आता ई बुक आलेले आहेत, किंडल सारखे पर्याय आलेले आहेत. मुलांच्या हातात आता तुम्हाला किंडल किंवा ई बुक जास्त दिसतात, पुस्तकं फार कमी दिसतात. तर तेही पर्याय आपण ग्रंथालयामध्ये उपलब्ध करू देऊ शकतो का? ग्रंथालयांच्या डिजिटलायझेशनच्या मार्गाचा आपण पर्याय स्वीकारू शकतो का? हे सगळे विषय आहेत.
ज्या निमित्ताने आपण आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांचा परिस्थिती बदलू शकतो, ज्याला साहित्यिकेला त्याच्या निमित्ताने फार मोठी मदत त्या निमित्ताने होईल. म्हणून या सगळ्या गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये बदलण्याचा मानस माझा निश्चित पद्धतीने आहे, हा विश्वास तुम्हाला देतो. आम्ही आराखडाच तयार केलेला आहे जिल्ह्याच्या ग्रंथालयांचा, की बाबा जिल्ह्याच्या कुठल्या ग्रंथालयाची काय परिस्थिती आहे, त्याला किती निधी लागणार आणि निधी जिल्ह्याच्या प्रशासन म्हणून आम्ही किती निधी तिथे उपलब्ध करून द्यायची, याची सगळ्याचं नियोजन मी करून ठेवलेलं आहे. फक्त 31 मार्च जाऊन दे, नवीन वर्षामध्ये त्याचं नियोजन सुरू होईल आणि तुमच्या पुढच्या वर्षाच्या साहित्य संमेलनाच्या अगोदर तुम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये ग्रंथालयाची परिस्थिती ही निश्चित पद्धतीने वेगळी असेल, हा विश्वास मी तुम्हाला आजच्या निमित्ताने इथे देईन, आजच्या निमित्ताने. आणि म्हणून सरकारच्या प्रतिनिधी म्हणून माझ्या तोंडातून एवढंच भाषण आलं पाहिजे, बाकी ह्यांचं काम मी करू नये असं मानणारा मी आहे. आणि म्हणून आजची जी माझी जबाबदारी आहे ते जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज आपण साहित्य संमेलन माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेत आहे. माझं मानसच आहे, माझी इच्छा आहे आणि मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या ह्या जिल्ह्याच्या साहित्यिकांना किंवा साहित्याला ज्या पद्धतीने जतन करण्यासाठी जी यंत्रणा लागेल, जेवढी काही निधी लागेल, जे काही प्रयत्न करायला लागतील ते मी निश्चित पद्धतीने करीन, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. पण आपण सगळे ज्येष्ठ लोक आहात, मी प्रदीपजी असेल अन्य लोकांना मी विनंती करेन की आपण काही सूचना मला आवर्जून द्या, सातत्याने माझ्या संपर्कात राहा. नाहीतर तुम्हाला भेटण्यासाठी मला साहित्य संमेलन आयोजित करायला लागत असेल तर आपल्याने तुमच्यामध्ये काही ना काहीतरी कम्युनिकेशन गॅप आहे. मी शेवटी सत्तेचा प्रतिनिधी आहे, सरकारचा प्रतिनिधी आहे. आपण सातत्याने माझ्याशी बोललं पाहिजे, माझ्याशी संवाद साधला पाहिजे. ग्रंथालय बाबतीमध्ये नितेश तू नेमकं काय करतोय हे तुम्हाला जाणून घेण्याचा अधिकार तुम्हाला सगळ्या जणांना आहे. त्याच्यात काही नवीन सूचना असतील, काही मार्गदर्शन असतील, तुम्ही लोकांनी त्या निमित्ताने करायला हवं. म्हणून मीही ठरवलंय की जे काही ग्रंथालय संदर्भात जे काही आराखडा तयार केलाय तुमच्या समितीसमोर मी दाखवायला तयार आहे. आपण सगळेजण एकत्र बसू, तुम्ही त्या सूचना मला द्या, त्याच्यामध्ये बदल केले जातील, तुमचं मार्गदर्शन घेतलं जाईल आणि त्या पद्धतीचा आपल्याला एक आदर्श ग्रंथालय, म्हणजे जसं आपल्या पत्रकारांनी पत्रकार भवन बघा आपल्या ओरसला बांधून ठेवलेलं आहे, राज्यातला एकमेव असं एक चांगलं पत्रकार भवन आमच्या पत्रकारांनी सिंधुदुर्गामध्ये बांधून ठेवलं आहे, ज्याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. तसंच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये असे काही चांगले ग्रंथालय आपण उभे करू, काही डिजिटल ग्रंथालय आपण उभं करू, काही आधुनिक ग्रंथालय आपण उभी करू. टेक्नॉलॉजी आजूबाजूच्या देशामध्ये राज्यामध्ये ग्रंथालयांसंदर्भात काय नवीन टेक्नॉलॉजी आली आहे ती तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवा, मी त्यांच्यापर्यंत माहिती घेतो आणि ती आपल्या सिंधुदुर्गामध्ये आणण्याची तयारी ही माझी असेल, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. माझी अपेक्षा आहे की आजची ही जी पिढी आहे ती पुरा दिवस मोबाईलवर असते, वरती बघतच नाही का. आई बोलतायत, वडील बोलतायत, त्यांना माहितीच नसतं, फक्त हो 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 मोबाईलकडे बघून बोलतात. त्या पिढीला अगर आपल्याला ग्रंथालयापर्यंत आणायचं असेल तर काही आपल्याला महत्वाचे निर्णय घ्यायला लागतील, काही महत्वाचे बदल करायला लागतील. पारंपरिक पद्धतीने चालत असताना काळानुसार काही जे नवीन बदल करायचे आहेत ते बदल कसे आपल्या ग्रंथालयापर्यंत आणू शकतो, आपलं साहित्य आपण ह्या नवीन पिढीपर्यंत कुठल्या मार्गाने कुठल्या पद्धतीने पोहोचू शकतो, त्याही गोष्टीबद्दल काही जतन मंथन चर्चा आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये झाली पाहिजे, हाही आवर्जून तुम्हा लोकांना ह्या निमित्ताने तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मुंबईत मराठी भाषा भवन उभं राहत आहे. तसंच कोकणात मालवणी भाषा भवन उभारू यासाठी तुम्ही सहकार्य करा, कोकणातला कोणताही जिल्हा निवडा असं आवाहन साहित्य संमेलनात मंत्री नितेश राणे यांनी केलंय. पाहूयात. मुंबईमध्ये आपण मराठी भाषा भवन बांधतोय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी आपल्या कोकण साहित्य संमेलनाच्या टीमचा फार मोठा सहभाग आहे, योगदान आहे, हे आवर्जून उल्लेख करतो. पण आपल्या मुंबईमध्ये मराठी भाषा भवन बांधलं जात आहे मरीन ड्राईव्हवर. का नाही आपण सगळेजण एकत्र येऊ,
जे काय आपल्या मधु मंगेश कर्णिकजीने जे काही चळवळ सुरू केली त्याचा पुढचा टप्पा म्हणून आपण आपल्या कोकणामध्ये जिल्हा तुम्ही ठरवा, मी काय सगळं सिंधुदुर्गात मागणार नाही, जिल्हा तुम्ही ठरवा, पण पूर्ण आपल्या कोकण पट्ट्यामध्ये कुठेतरी मालवणी भाषा भवन उभारण्याची तयारी आपल्या सगळ्या जणांची झाली पाहिजे. एकत्र येऊ, त्या निमित्ताने आपली बोली भाषाचं जतन कसे करता येईल, भावी पिढीला आपली मालवणी भाषा कशी त्यांच्यापर्यंत पोहोचवता येईल, त्याबद्दल आपण सगळेजण एकत्र येऊ, चर्चा करू. सरकार म्हणून लागलेली जी काही निधी आहे, जे काही पाठिंबा आहे, ज्या काही परवानग्या आहे, मी आणतो. आमच्या दीपक केसरकरजी आहेत, आमचे निलेश राणे साहेब आहेत खासदार म्हणून केंद्राकडे, ते पाठपुरावा करू शकतात. म्हणून आपण आता ह्या 5 वर्षामध्ये मी आपल्याला सांगेन की आपण सगळेजण, गव्हाणकरजी आमचे असतील आणि आमच्या सगळ्या जणांना सांगतो, आपल्यावर जबाबदारी फार मोठी आहे. नाहीतर नुसताच आमच्याकडून अपेक्षा करू नका, आमच्यावर संवाद ठेवा, संवाद वाढवा, आणि संवाद झाल्यानंतर, अपेक्षा ठेवल्यानंतर पण अगर आम्ही लोकांनी काय नाही केलं तर मग पुढच्या साहित्य संमेलनाला हक्कानी बोलू नका, मला काही हरकत असणार नाही. पण जबाबदारी खांद्यावर टाका, अपेक्षा व्यक्त करा, बोला नितेश ह्या तुमच्याकडून गोष्टी झाल्या पाहिजे, जिल्ह्याच्या साहित्यिकांसाठी तुम्ही ह्या गोष्टी करा. आता ते आमचे गृहस्थ सांगत होते की साहेब, हे अगर योग्य वेळी हे पुस्तकांचं जतन झालं नाही तर ह्या पुस्तकांचं काय खरं नाही. ह्या गोष्टी सरकार म्हणून, साहित्य संमेलनाचे आपण सगळे एकत्र म्हणून आपण काय करू शकतो यावर चला आपण सगळेजण एकत्र येऊ. मी फक्त ऐकून घेणाऱ्यापैकी नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, मी करून घेणाऱ्यापैकी आहे आणि मी कारणं फार कमी देतो. एकदा तुम्ही मला सांगितलं तो विषय कसा पूर्ण करून घ्यायचा आहे ना, ते तुम्ही मला सांगा. आता आमच्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना त्याचा अनुभव येतोय, म्हणून तुम्ही त्या गोष्टी माझ्यावर सांगा. नाही, हा विषय माझ्या डिक्शनरीमध्ये नाही, म्हणून तुम्ही एकदा सांगितल्यानंतर माझी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी, प्रत्येक वर्षामध्ये कोकणाचे साहित्य संमेलन म्हणून आपण काहीतरी नवीन काहीतरी केलेलं आहे, काहीतरी नवीन आपण तिथपर्यंत पोहोचलेलो आहे असं सांगायला आपल्याला आलं पाहिजे, दाखवायला आलं पाहिजे. प्रेक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण पण आपल्या प्रेक्षकांमध्ये जमलं पाहिजे की नाही, जमले पाहिजे. नाही, माझ्या जिल्ह्यामध्ये साहित्य संमेलन होत आहे, चल मी वेळ काढून तिथे जातो, असं माझ्या जिल्ह्याच्या तरुणांना पण वाटलं पाहिजे. त्या दिशेने आपण सगळ्या जणांनी काम करायला पाहिजे. नाही तर नुसतं आणून बसवून काय उपयोग नाही. काही लोक नुसतं आणून बसवलेलं हे मलाही माहिती आहे, तर मी गेल्यावर ते निघणार आणि बाहेर मला निवेदन देणार. तसं आपल्याला नको, स्पष्ट सांगतो, तसं आपल्याला नको. असा आपल्याला दर्दी लोक पाहिजे, साहित्याला मनापासून प्रेम करणारे पाहिजे आणि ते भावी पिढीमध्ये टाकलं पाहिजे. तर मधु मंगेश कर्णिक असतील किंवा पु ल देशपांडे असतील, हे आता माझ्या मुलाला विचारलं तो असं माझ्याकडे चेहऱ्याकडे बघेल जसं काय हे माझे वडीलच नाही. हे इथे आपण कुठेतरी कमी पडतो असं मानणाऱ्यापैकी नाही. आमच्यापर्यंत ठीक आहे, पण टप्प्याटप्प्याने पुढच्या पिढीपर्यंत पण तो विषय गेला पाहिजे. आपले जे साहित्यिक आहेत, जो आपला खरा महाराष्ट्रातला ठेवा आहे, कोकणातला ठेवा आहे, तोही पुढच्या पिढीपर्यंत कसं जाता येईल त्यावर आपण सगळ्या जणांनी काम करायला हवं, एवढी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. मी फक्त या संमेलनासाठी जिल्ह्यात आलो नसतो तर 4 शिव्या आणखीन पडल्या असत्या, तशाही पडणारच आहेत, अशा शब्दात मंत्री राणेंनी कोपरकळी मारली. पाहूयात. फक्त ह्या एकाच कार्यक्रमासाठी आलो होतो, आता परत फ्लाईटने बसून मुंबईला चाललोय. एवढं माझं तुमचं महत्व हे सांगण्याचा प्रयत्न आहे. मला तुम्ही सांगितलं यायला पाहिजे म्हणून येणार, मी काही चुकवण्यापैकी नाही. आता आलो नसतो तर 4 शिव्या अजून पडल्या असत्या, एवढंच फरक. शिव्या पडल्याच असतात, पण 4च जास्त पडल्या असतात, आहे का नाही पारसेकरजी? नाही, त्यांना विचारतो म्हणून त्यांच्याकडून पडणं असं नाही, पण सांगतो, माहित आहे मला, कधीच नाही है ना कुलकर्णी, कधीच नाही. म्हणून या निमित्ताने परत एकदा आपल्याला सांगतो की जिल्हा साहित्य संमेलनला उपस्थित असताना, आपल्याला शुभेच्छा देत असताना माझ्या अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केलेल्या आहेत. माझ्याकडून काम करून घ्या प्रदीपजी. प्रशांत दामले यांनी नाट्यगृहावरून व्यक्त केलेली खंत सांगताना नितेश राणेंनी दामले बडबडले अन अजूनही कानातलं रक्त तसंच असल्याचं सांगितलंय. पाहूयात. आता बघा, फक्त आपला सावंतवाडी असो, वेंगुर्ला असो, इथेच नाट्यगृह आहेत. कणकवलीमध्ये गेल्यावर शिव्या पडतात, नाहीच आहे नाट्यगृह आमच्याकडे. तिथे मध्ये आमचे प्रशांत दामले जे आलेले गेल्या वर्षी, जे फोन करून बडबडले आहेत ना, आतापर्यंत कानाचं रक्त गेलेलं नाही. ते आम्ही कमी पडतोय तिथे.
म्हणून सत्तेत आल्या पालकमंत्री झाल्या मी माझ्या PWD अधिकाऱ्यांना सांगितलं की माझ्या कणकवलीमध्ये मला नाट्यगृह उभं करायचंय. त्या दिशेने आमचं काम सुरू झालेलं आहे, देवगडमध्ये सुरू झालेलं आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, सरकार म्हणून तुम्ही मला सांगा, आम्ही सगळ्या गोष्टी करण्याच्या तयारीमध्ये आहोत. मला ह्या 5 वर्षामध्ये माझ्या पालकमंत्री म्हणून माझ्या कारकिर्दीमध्ये साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाले, नवीन काहीतरी झालं, हा अनुभव आपल्या सगळ्या जणांना आला पाहिजे. असाच प्रयत्न माझ्या माध्यमातून असेल, असा विश्वास आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा मला इथे बोलवण्याबद्दल, माझा मान सन्मान केल्याबद्दल मी आपल्या सगळ्या जणांचे मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. राणेंना फरक पडत नाही, साहित्य संमेलनात मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंना राणेंचा फोन, नारायण राणेंनी सांगितला तो किस्सा. आणि शिवरायांचा अपमान करण्यासाठी टोळी तयार केली, मनोज जरांगे पाटलांचा आरोप. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.